नव्हत्या, म्हणून तिने रूम सोडायचा विचार केला आणि नवीन ठिकाणी नवीन फ्लॅट ओळखीच्या मैत्रिणी सोबत राहण्यासाठी शोधू लागली. खूप दिवस शोधल्यानंतर त्यांना एक फ्लॅट मिळाला. 1 BHK, हवा तसा आणि मस्त होता. लगेच शिफ्ट करून सगळं व्यवस्थित झालं. नवीन बिल्डिंग असल्यामुळे जास्त कोणी अजून तिथे राहायला आलेले नव्हते आणि रेवा ज्या फ्लोअरला राहत होती त्या फ्लोअरला अजून तरी ती सोडून कोणी शेजारी आसपासच्या फ्लॅटमध्ये राहायला आलेलं नव्हतं. तिची मैत्रीण रिया ही काही दिवसांसाठी घरी जाणार होती. तशी रेवा धीट होती, त्यामुळे ती एकटी राहायला तयार झाली होती. रिया दुसऱ्या दिवशी घरी गेली आणि रेवाचं दररोजचं रुटीन सुरू झालं. जॉबला जाणं आणि आल्यावर जेवण बनवणं हेच काम तिचं दररोज असायचं. त्या दिवशी ऑफिसमधून यायला लेट झाला होता, म्हणून तिने जेवण पार्सल घ्यायचं ठरवलं.